एकीकडे पायऱ्यावर भाजपचं आंदोलन सुरू आहे तर दुसरीकडे भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी मनोज काटके याच्या अटकेबद्दल या कार्यकर्त्याला मारहाण झाली त्याच्या अटकेबद्दलचे काही प्रश्न उपस्थित केलेत. काय म्हणणंय तुमचं? मनोज काटके आमचा सोशल मीडियाचा प्रमुख म्हणून काम करत होता. 15 दिवसा अगोदर त्याच्यावरती प्राणघातक हल्ला झालाय. त्या हल्ल्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना आज तक अटक झालेली नाही. लोकशाही मार्गाने आम्ही मागणी करतोय की त्या सर्व आरोपींना आणि त्याच्या पाठीमागे असणाऱ्या सूत्रधाराला अटक झाली पाहिजे. राजकीय दृष्ट्या त्याच्यावरती मारहाण झाली आहे, प्राणघातक हल्ला झालाय. आम्ही लोकशाही मार्गाने आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते डोंबिवलीमध्ये पोलीस स्टेशन समोर उपोषण करण्याचा प्रयत्न करत होते, तर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे दरवाजे सुद्धा बंद करण्याचं काम हे महाविकास आघाडीचं सरकार करत आहे. जे लोकशाहीमध्ये जो अधिकार आम्हाला आहे तो अधिकार जे स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे तो लिहिण्याचा अधिकार आहे ते सुद्धा त्याला सुद्धा अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने त्याला मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर त्याला 324 326 दाखल झालं. खरं तर 307 दाखल झाला पाहिजे होता, परंतु तेही त्यांनी केलं नाही आणि त्याचा निषेध म्हणून आता सभागृहामध्ये मी स्थगन प्रस्ताव मांडलेला आहे. खूप धन्यवाद सर. कॅमेरा पर्सन कृष्णा खापरे यांच्यासह नवनाथ बन, एबीपी माझा, मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.